ਸੁਣ ਤਾਂ ਜੀ ਕਾਕਾ। ਹਾਂ ਜੈ ਸ੍ਰੀ ਮਾਤਾ ਜੀ। ਕਰੇ ਤੁਹਾਨੂੰ ਸੁਣ ਕਰ ਗਿਆ? ਹੋ ਹੋ ਠੀਕ ਹੈ ਓਕੇ। ਜੈ ਸ੍ਰੀ ਮਾਤਾ ਜੀ। ਸਾਮੂਹਿਕਤੀਮਤੇ ਬੰਧਨ ਜੀਵਿਆ ਆਪਣੇ ਦੋਨੇ ਹੱਥ ਸ੍ਰੀ ਮਾਤਾ ਜੀ ਚੁੱਕੇ। ਸ੍ਰੀ ਮਾਤਾ ਜੀ ਨਾਲ ਭਗਤ ਭਗਤ ਆਪਾਂ ਡੋਲੇ ਬੰਦ ਕਰੇ ਸੀ ਆਣੀ ਲਕਸ਼ ਪਰਮ ਚੇਤਨਾ ਉਤੇ ਕੇਂਦਰਿਤ ਕਰੇ ਮੁੰਜੇ ਸਾਕਾਰਾਤੁਨ ਨਿਰਾਕਾਰ ਮੁਗੇ ਪਰਮ ਚੇਤਨ ਸ੍ਰੀ ਮਾਤਾ ਜੀ ਸੇ ਨਿਰਾਕਾਰ ਸਰੂਪ ਹੈ। लक्ष दोन्ही हातांच्या बोटांच्यावरती आपल्या दोन्ही हाताच्या बोटामधून जे चैतन्य आपल्याला जाणवते ते आपण शोषून घ्यायचं खेचून घ्यायचंय ही सवय लावून घ्यायची। पूजेच्या वेळेला कुठलाही कार्यक्रम असताना ज्या वेळेला चैतन्य भरपूर वाहत असत त्यावेळेला ते आपण शोषून घ्यायचं हाताच्या बोटातून आणि लक्ष शस्त्रार्थ्या वरती ठेवायचं म्हणजे फायदा होतो आपल्याला। चित्ताची एकाग्रता हाताच्या बोटांच्यावर परम चैतन्यावर त्यांच्याशी आपण एकरूप व्हायचं आहे। आपल्या डोक्यातले विचार आपण हळूहळू कमी करायचे आहेत काढूनच टाकायचे। निदान ध्यानाच्या वेळेला तरी आपण शांत बसता आलं पाहिजे आपल्याला रिलॅक्स मध्ये कुठलेही टेन्शन बर्डन न घेता आपण ध्यानाला बसायचं कारण ही आत्म्याची जाणीव आत्म्याला जाणण्यासाठी आपण अगदी प्रसन्न चित्तानं बसायचं शांत चित्तानं बसायचं काहीतरी वेगळ्या प्रकारची आपल्याला जाणीव होणार आहे अशी उत्कट इच्छा आपल्यामध्ये पाहिजे त्या परमशक्तीशी आपण जोडलं जाणार आहोत याचा आत्मविश्वास आपण ठेवायचा। त्यानंतर आपला डावा हात जो आहे तो उजव्या नाभी चक्रावर म्हणजे लिव्हर वरती ठेवायचा उजव्या हातातून चैतन्य घ्यायचंय डाव्या हाताद्वारे ते आपल्या लिव्हरला द्यायचे कारण लिव्हर मधली अतिरिक्त उष्णता आपल्याला चालणार नाही घातक आहे ती म्हणून लिव्हरचं टेम्परेचर आपण मेंटेन ठेवायचं ते चैतन्यानं ठेवू शकतो। बर्फ वापरला तरी चालतो परंतु जास्तीत जास्त चैतन्याचा वापर करायचा। श्री माताजीने जे आपल्याला व्हायब्रेशन चैतन्य दिलेलं आहे त्याचा वापर आपण करायचा जास्त उजव्या हातातून चैतन्य घ्यायचं आहे डाव्या हाताद्वारे ते आपल्या लिव्हरला द्यायचे। श्री माताजी आपण साक्षात श्री चंद्रमा आहात श्री माताजी
आपण साक्षात श्री हिमालय देवता आहात, श्री माताजी। आपण साक्षात श्री कैलास स्वामिनी आहात, आपलं लिव्हर आपण कायम व्यवस्थित ठेवायचं, स्वच्छ ठेवायचं, शुद्ध ठेवायचं। ही चित्ताची जागा आहे, आपलं चित्त कायम स्वच्छ पाहिजे। चित्तामध्ये कुठलेही विचार नको। चित्त हे आपलं वाहन आहे, चित्तावरून आपण कुठेही जाऊ शकतो। म्हणून चित्त स्वच्छ पाहिजे, शुद्ध पाहिजे, पवित्र पाहिजे, निर्मळ पाहिजे। त्यानंतर आपला डावा हात उजव्या स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचा। आपला डावा हात उजव्या बाजूला स्वाधिष्ठान चक्रावर, जिथं आपण पट्टा बांधतो तिथं ती स्वाधिष्ठान चक्र आहे। तिथल्या चक्राची जाणीव झाल्याशिवाय आपल्याला समजणार नाही ते चक्र कुठे आहे। परंतु आपण जिथं पट्टा बांधतो त्या ठिकाणी ओटी पोटावरती आपला हात ठेवायचा, त्या ठिकाणी थोडंसं लक्ष केंद्रित करायचं। श्री माताजी, आपण साक्षात श्री ब्रह्मदेव सरस्वती आहात म्हणायची, त्यांची स्तुती करायची आहे। श्री माताजी, आपण साक्षात श्री हजरत अली आहात माताजी। आपणच कर्त्या करवित्या आणि उपभोगत्या आहात, आपण काही करत नाही, करणारा परमेश्वर आहे, सर्व करणारा तूच आहे, कर्ता करविता आणि उपभोगता देखील तोच आहे, आपण निमित्त मात्र आहे। याची जाणीव या स्वाधिष्ठान चक्रामधून होते। मीच करताय, माझ्यामुळेच होते असं काही म्हणायचं नाही। मी पणा त्याची सुरुवात इथून होते। हे ब्रह्मविद्येच स्थान आहे। श्री माताजी, कृपा करून आम्हाला ब्रह्मविद्या द्या असंही म्हणू शकतो आपण। त्यानंतर आपला डावा हात श्री माताजीच्याकडे, उजवा हात डाव्या हृदय चक्रावर ठेवायचा। लक्ष हृदयात असणाऱ्या आत्म्याकडे द्यायचा। हात ठेवल्याबरोबर चित्त आत्म्याकडे, मी आत्मा आहे, सर्वात मोठा मंत्र आहे, मी आत्मा आहे। श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी शुद्ध आत्मा आहे, पवित्र आत्मा आहे, निर्मळ आत्मा आहे, होली गोष्ट आहे। मी मन बुद्धी शरीर अहंकार काही नसून आत्मा आहे। मी आत्मा आहे म्हटल्याबरोबर या शरीराचं विस्मरण व्हायला पाहिजे आपल्याला। आत्मा म्हटलं की स्पिरिट, त्याची जाणीव झाली पाहिजे आपल्याला। हे शरीर वेगळं, आत्मा वेगळं, ही लगेच ताबडतोब कळायला पाहिजे। ती स्थिती मिळवायची। आपण आतापर्यंत नुसता मी आत्मा आहे, मी आत्मा आहे म्हणतो, घोपतो, परंतु होत नाही। आत्मा होता आलं पाहिजे आपल्याला। जोपर्यंत शरीर वेगळं, आत्मा वेगळं समजत नाही, तोपर्यंत आपण साक्षात करू शकत नाही खऱ्या अर्थानं।
त्याची प्रत्यक्ष जाणीव किंवा प्रत्यक्ष आपण आत्मा स्वरूप व्हायला पाहिजे, त्याचं स्वरूप बघितलं पाहिजे, स्वतः स्वतःच स्वरूप म्हणजे स्वतः स्वतःच रूप बघायचं, स्वरूप आत्म्याचं स्वरूप. श्री माताजी आपल्या परमकृपेत मी शुद्ध आत्मा आहे, पवित्र आत्मा आहे, निर्मळ आत्मा आहे, बाकी सगळे विसरून जायचं आपण. आपण आत्मा आहे म्हटल्यावर सगळ्या गोष्टी जागच्या जागी थांबतात. त्यानंतर आपला उजवा हात डाव्या विशुद्धी चक्रावर ठेवायचा, मान थोडी उजवी ठेवायची. आपली जी चार बोट आहेत ती आपली जी मानेची जी चार मणके आहेत त्या ठिकाणी दाबायची, दाबून ठेवायची, दाबून धरायची, अशी थोडस दाब द्यायचं, प्रेशर द्यायचं त्याला चारही बोट त्या मणक्यावरती. मान उजवीकडे वळवून म्हणायचंय, श्री माताजी आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे. आपण स्वतःला दोष घेऊन घ्यायचं नाही. श्री माताजी आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे. ही विष्णू मायेचं स्थान आहे, श्रीकृष्णाची जी बहीण विष्णू माया तिचं हे स्थान आहे. हे चक्र पण फार महत्वाचं आहे. या ठिकाणी आपला आत्मविश्वास जागृत होत असतो. आपला आत्मविश्वास कमी पडला तर हे चक्र खराब होऊ शकत. किंवा चुकीचे मंत्र पठण किंवा चुकीचा मंत्र म्हणला, एखादा शब्द चुकीचा उच्चारला गेला तरी देखील हे चक्र खराब होत. किंवा पूर्वी जर नामस्मरण आपण केलं असो, भरपूर नामस्मरण, तरी देखील हे चक्र खराब होऊ शकत. कारण श्री गणेश जी या विशुद्धीतून, डाव्या विशुद्धीतून कार्य करीत असतात, त्यामुळे या चक्राची पवित्रता आपण जपायची. हे चक्र जास्त पकडू द्यायचं नाही, पकडलं तर लगेच सोडून टाकायचं, शुद्ध करायचं ते चक्र. हात त्या ठिकाणी ठेवायचा. किंवा आपण मायेत जास्त अडकायच, मोह माया म्हणजे प्रपंच, प्रपंचाला साक्षी भावानं बघायची सवय लावून घ्यायची, साक्षी भावानं प्रतिक्रिया करायची ना जास्त. जे काय घडते ते साक्षी भावानं पाहत राहायचं. एखादा पिक्चर बघतो आपण तसं, जी ही स्थिती आहे. योगाची सुरुवात या चक्रापासून होते, म्हणून हे चक्र पकडू द्यायचं नाही. विष्णू मायेचं स्थान आहे, ती कामिनी स्वरूपिणी आहे. तेही चक्र म्हणजे तेही तत्व यामध्ये आहे. हे तत्व त्यासाठी आपण शुद्ध ठेवायचं, पवित्र ठेवायचं. श्री माताजी आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे. आत्मा असल्यामुळे आपण निर्दोष आहे. स्वतःला दोष लावून घ्यायचा नाही, दुसऱ्यालाही द्यायचा नाही, म्हणजे प्रतिक्रिया करायची नाही. जर प्रतिक्रिया होत असेल, कुठल्याही गोष्टीची प्रतिक्रिया आपल्यात उमटत असेल, तर आपण अजून योगाच्या जवळपास देखील नाही. प्रतिक्रिया करायची, निरंजन दृष्टी पाहे, निरंजन दृष्टीने बघाय, साक्षी भावानं चालले चालले, तो करणारा तो आहे, परमेश्वर आहे, तो करून घे. आपल्या आतमध्ये काही येऊ द्यायचं नाही. हे गाळण आहे, स्वच्छ ठेवायचं गाळण आपलं. जे बाह्यात चालले ते बाह्यात, ते बाह्यातलं आतमध्ये न घ्यायचं आपल्या, ते बाहेरच ठेवायचं. त्यानंतर आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या डोक्याच्या टाळूवर दाबून धरायचं, मान थोडी खाली झुकवायची. बोट ताणलेली असेल दाब द्यायचं, थोडा दाबून शिस्ती फिरवायचं. ज्या ठिकाणी आपण हात फिरवतोय त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करायचं, दाबून फिरवायचं हात. म्हणायचंय
श्री माताजी आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात, श्री माताजी आपण साक्षात श्री सहस्त्रार स्वामिनी आहात, कृपा करून आमच्या सहस्त्रार चक्रामध्ये विराजित व्हा, दाबून शक्ती फिरवायचा आहात। त्यानंतर तो हात वरती उचलायचा, किंचित 5-6-7 इंच वर उचलायचा, वर खाली मागे पुढे गोल फिरून बघायचं, टाळून आपल्याला चैतन्य लहरी जाणवतात, हातावरती तर जाणवतातच, आपली कुंडली सहस्त्रार्थ भेदन करून वर आली का पाहायची, जाणीव घ्यायची, हात खाली घेऊया, लक्ष पूर्णपणे सहस्त्रार चक्राच्या वरती, सर्वांची कुंडली वरती यावी असा प्रयत्न करायचा, सहज मध्ये दरवाजा पार करून आपण वर यायचं, पार झालेले सहजोगी व्हायचं आहे आपल्याला, नुसता सहजोगी नाही पार झालेले ते साधक, ते योगी कायम सत्रार्थ्या वरती राहणारे पार झालेले, खरोखर द्विज झालेले, द्विज होतो हा दुसरा जन्म झाला, लक्ष पूर्णपणे सत्रार चक्राच्या गोष्टी ठेवायचं, सात फुटावरती आपण लक्ष केंद्रित करायचं वरती सत्रारच्या वर, अंदाजे 1-2 मिनिट आपण त्या स्थितीत राहायचंय, 2 मिनिट
वरून खाली आपण सहस्त्रारामध्ये येत परत उलट उलटी गंगा सहस्त्रार ब्रह्मरंध्रात येत पूर्ण ब्रह्मरंध्रात लक्ष केंद्रित करेल ब्रह्मरंध्र आणि त्याच्या आसपास त्याच्या भोवतानी गोल भूसागर आहे तिकडे लक्ष केंद्रित करायचं ब्रह्मरंध्र आणि त्याच्या भोवतानी ब्रह्मरंध्रातून खाली यायचं आपल्याला अज्ञानचक्रामध्ये यायचं अज्ञानचक्र म्हटलं की बरोबर अज्ञानचक्रामध्ये जाणवावं ते चक्र फिरलेलं जाणवा वरून खाली लक्ष देतोय आपण तसंही लक्ष द्यायचंय एका वेळेला दोन्ही कार्य झालं पाहिजे घटी चक्र सुधारण्यासाठी त्याला चैतन्य मिळावं यासाठी आपण ते लक्ष केंद्रित करायचं अज्ञेतून विशुद्धीमध्ये यायचं वरून खाली लक्ष वरती पण आहे खाली विशुद्धीपर्यंत पण आलेलं आहे असं वरून पाणी ओतल्यानंतर कसं होईल तसं अशी जाणीव विशुद्धीतून खाली हृदयापर्यंत यायचं मध्यनाळी चक्र आपली स्ट्रॉंग करण्यासाठी ह्या गोष्टी करायच्या आपल्याला नाडी आपली स्ट्रॉंग झाली पाहिजे इकडं तिकडे हलताहलती वाटत नाही डावीकडे जायचं नाही उजवीकडे मध्य मध्यातच स्थिर राहावं यासाठी यायचे उद्या काही वेळी समस्या आली तरी आपला मध्य मार्ग आपण सोडणार नाही शुद्ध इच्छा हृदयातून खाली नाभीमध्ये यायचं लक्ष वरून खाली नाभी नाभीतून स्वादिष्ठा स्वादिष्ठांमधून मूलाधार शक्ती केंद्र गणेश तत्व वरून खाली लक्ष मूलाधार पर्यंत यायचं वरून चैतन्य सोडायचंय
मूलाधार शक्ती केंद्रापर्यंत, जसं धबधबा येतो ना चैतन्याचा, तसं वरून सोडायचं. जसं मटकी फोडल्यानंतर श्रीकृष्ण फोडत होते गोपींच्या डोक्यात, तसं त्यावेळेला चैतन्ययुक्त पाणी कसं वरून खाली येत होत, तसं आपण ते चैतन्य वरून खाली मूलाधार पर्यंत सोडायचं. हे सर्व आपल्यातील चैतन्य वाढवण्यासाठी आहे. आपण थोडक्यात समाधान मानतो, चैतन्य आलं गार झालं संपलं, तसं नाही. याचा स्रोत कायम राहायला पाहिजे आपल्यामध्ये, कारण आत्मा जर जागृत झाला तर तो चैतन्य कायम सोडतो. शिवतत्व आहे, शिवाच्या डोक्यातून गंगा कायम वाहते, त्यांच्यातून चैतन्य वाहत, तर मग ते आपल्यामध्ये देखील सतत वाहिलं पाहिजे. ते तत्व जागृत झाल्याबरोबर ती कायम पाहिजे ना आपल्यात. आपण लगेच शरीरामध्ये कसं येतो, थोडस आत्म्याची जाणीव झाली तर थोडा प्रयत्न करून तप करून ते प्राप्त करायचा प्रयत्न करायला पाहिजे. आपण त्यामध्येच कमी पडतो, चैतन्य घेण्यामध्ये, चैतन्य देण्यामध्ये, चैतन्य वाढवण्यामध्ये. ते वाढवलं पाहिजे, आता ती स्थिती प्राप्त केली पाहिजे. वैयक्तिक ध्यान देखील आपलं झालं पाहिजे, स्वतः स्वतःला बघत ध्यान केलं पाहिजे, लक्ष वरून खाली मूलाधार मध्ये. एकाग्रता, चित्ताची एकाग्रता, जे शुद्ध चित्त असत ते एकाग्र होत, म्हणून चित्ताला स्वच्छ करायचं, कायम शुद्ध ठेवायचं. ते शुद्ध चित्तच एकाग्र होऊ शकत. चित्त अशुद्ध असेल तर एकाग्रता होणं फार महाकर्म कठीण, म्हणून चित्तश्च वृत्ती निरोध हा म्हटले. चित्तातून सगळे काढून टाकायचे, सच्छेद झालं पाहिजे. तिथं चित्त लावून तिथं ते कार्य करूनच आलं पाहिजे. आणि चित्ताची एकाग्रता पाहिजे. थोडस मूलाधार शक्ती केंद्रावरती लक्ष देऊया, त्या ठिकाणी स्वस्तिक काढून थोडं फिरूया. एक अर्धा मिनिट गणेशाशिवाय जमणार नाही. काय लक्ष गणेश तत्वावरती देऊया. स्वस्ती काढून थोडं फिरवायचंय गोल. श्री गणेश, श्री माताजी, आपण साक्षात श्री निर्मल गणेश आहात. कृपा करून आमच्या मूलाधार शक्ती केंद्रावरती जागृत व्हा. श्री गणेश इथं जागृत झाले पाहिजे. बाह्यातमध्ये, बाह्यातून पूजा करून काही उपयोग नाही, आतमध्ये जागृत झाले पाहिजेत. सार व्यर्थ आहे, सारी मेहनत बेकार. आतमध्ये जागृत झाले फिरवायचे ते चक्र. श्री गणेश कृपा करून आम्हाला आपल्या चैतन्याची जाणीव करून द्या. ते लगेच देतात जाणीव करून, तत्पर आहेत ते, चिरंजीव आहेत. आणि गणेश जेवढे भक्कम होतील तेवढी कुंडलिनी सहस्रारच्या वरती राहू शकेल, जास्तीत जास्त वरती. त्याचं समाधान आपल्याला मिळेल.
का हळूहळू मूलाधार मधून वरती आहे ते चैतन्य, आणि गणेशांचं चैतन्य घेऊन हळूहळू वर येत स्वाधिष्ठान मध्ये आहे. गणेशांचं चैतन्य घेण्याचं आहे त्यात व्हायब्रेशन, कुंडलनीच्या व्हायब्रेशन स्वाधिष्ठान मधून नाभी मध्ये येत. आता आपण भवसागरामध्ये थोडस लक्ष केंद्रित करायचं. गणेशाकडून जे चैतन्य आपण घेतले ते संपूर्ण भवसागरामध्ये सोडायचंय, ते चैतन्य फिरवायचं, ते चैतन्य गोगोरी भवसागर चैतन्याने भरून टाकायचं. गणेशाकडनं आलेल्या खालून जे आपण मूलाधार म्हणून चैतन्य घेतोय वर ते भवसागरामध्ये गुरुतत्वामध्ये श्री गणेश महागुरु आहेत. श्री माताजी आपण साक्षात श्री आदि गुरु दत्तात्रय आहात. कृपा करून आमच्या भवसागरामध्ये जागृत व्हा श्री माताजी. श्री दत्त स्वरूपात कृपा करून आमच्या भवसागरामध्ये जागृत व्हा. लक्ष भवसागरामध्ये दे. श्री माताजी श्री दत्त स्वरूपात आमच्या भवसागरात जागृत झाला असाल तर परम चैतन्याद्वारे त्याची आम्हाला जाणीव करून द्या. लक्ष परम चैतन्यावरती पण ठेवायचं आणि आपल्या गुरुतत्वावरती गुरुत्वाकर्षण. श्री माताजी आपल्या परमकृपेमध्ये आमच्यातील गुरुतत्व विस्तारित करा, जागृत करा, विस्तारित करा. आम्हाला गुरु बल द्या. पूर्ण लक्ष गुरु तत्वावरती. गुरु तत्व थोडं कडक असत, कारण गुरु कडक असतात, त्यांना जरा देखील असं चालत नाही. श्री माताजी आपल्या सद्गुरु आहेत, ते आई स्वरूपात आहेत, गुरु पण आहेत आणि आई पण आहेत. एका वेळेला दोन्ही रोल ते पार पाडतायत, म्हणून आपण क्षमा देखील करता आली पाहिजे. आणि हे गुरु बल या गुरु तत्वाची जी शक्ती आपल्या जागृत होते त्यातून आपण दुसऱ्यांना जागृती देऊन त्यांच्यामध्ये हे तत्व प्रस्थापित करायचं आहे. गुरु तत्व त्यासाठी आपण अगोदर योग्य शिष्य व्हायला पाहिजे. माताई जे म्हणतायत त्याचं आचरण करून त्याप्रमाणे ध्यान करून ते तत्व जागृत झालं पाहिजे. गणेश तत्व ते पूर्ण प्रस्थापित झाल्यानंतर ते आपल्याला गुरु तत्व प्रदान करतात, गुरु बल देतात. पूर्ण लक्ष भवसागरामध्ये द्यायचं आहे आपल्याला. श्री माताजी कृपा करून आमच्यातील धर्म जागृत करा, विश्व निर्मल धर्म आमच्यात प्रस्थापित करा.
दत्तात्रय गुरु तत्व, गुरु तत्वामध्ये ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही शक्ती ऐकवलेल्या आहेत. ब्रह्मांचं काम आहे निर्मितीच, विष्णू पालन करतायत आणि शिव हनन करणारी शक्ती आहे निगेटिव्हिटी. तसं आपलं कार्य आहे की ब्रह्माचं म्हणजे सहजोग्यांची निर्मिती करता येईल पाहिजे, आपल्याला चैतन्याची निर्मिती करता येईल. त्यानंतर विष्णू त्याचं पालन करतायत सहजोग्यांना, सांभाळता आलं पाहिजे, त्यांना योग्य मार्गदर्शन गायडन्स करून त्यांना सांभाळलं पाहिजे, त्यांना उच्च स्थितीला न्यायला पाहिजे. आणि शुभ म्हणजे त्यांच्यातील निगेटिव्हिटी आपण काढून टाकता आली पाहिजे, जी काही नकारात्मकता आहे ती काढून टाकून पूर्णपणे त्यांना शांती आणि औदार्य प्रदान करता आलं पाहिजे. हे शिवतत्व आहे, म्हणजे ते गुरुतत्व, गुरु बल, त्यासाठी आपल्यामध्ये जागृत होणं अत्यंत आवश्यक आहे. हे गुरुतत्व जागृत झालं तर खऱ्या अर्थानं सहजयोगाला एक प्रकारची उच्च स्थिती प्राप्त होईल आणि तो खऱ्या अर्थानं सहयोगाचं कार्य करेल, हे सर्वांच्या मध्ये प्रस्थापित होणं आवश्यक आहे. सहयोग जोमाने पसरेल आणि एक स्ट्रॉंग सहयोगी तयार होते, भक्कम अशी सहयोगी तयार होते. त्यासाठी हे गुरु बल, हे गुरुतत्व आपल्यामध्ये जागृत होणं आवश्यक आहे. आता हळूहळू आपण वरती यायचं आहे हृदयामध्ये, मध्य हृदयामध्ये आतला प्रवास आहे तो. आतमध्ये उतरायला सांगितले श्री माताजी, आपण आतलं कार्य श्री माताजी करून घेत आहेत. हळूहळू वरती विशुद्धीमध्ये यायचं, विशुद्धीतून आपण आज्ञाचक्रात यायचं, आज्ञेतून सहस्त्रार्थ भेदन करून वरती यायचं. पूर्ण शक्तीविषयी, पूर्ण ताकदीविषयी आपण आकाश तत्वांची घ्यायची, चित्ताची एकाग्रता उच्च स्थिती आकाश तत्वात जायचं आपल्याला. त्या स्थितीमध्ये राहून आपण एक 10 मिनिटं ध्यान करायचं, 10 ते 12 मिनिट लक्ष शस्त्रार्थे वरती भेदन करून वर 12 मिनिटात थांबायचं.
हळूहळू चुकता आपलं आता थोडस खाली यायचं, आकाश तत्वात थोडं खाली 7 फुटावरती आणायचं. शिस्तीत आपले डोळे उघडायचे, श्री मातांच्याकडे बघायचे, लक्ष शस्त्रार्चेवरती आणि आपल्या गुरुतत्वावर आणि दोन्ही हातांच्या बोटांच्या वरती असं लक्ष केंद्रित करायचं. आपण श्री मातांना नमस्कार करूया, त्यांचे आभार मानूया, श्री मातांच्या चरणाशी कोटी कोटी नमन करूया, कोटी कोटी नमन. शिस्ती शिस्तीत आपण बंधन घेऊया, आपल्या हातामध्ये व्हायब्रेशन आहेत, शिस्ती शिस्तीत आपली कुंडली वर करवायची विसरायचं नाही. आपण हातामध्ये व्हायब्रेशन आहेत, कुंडली चढवताना पण चैतन्याची आपल्याला जाणीव झाली पाहिजे. कवच घेताना पण कवच आता तयार झाले आपल्या भूताने याची अनुभूती आपल्याला येणार आहे. स्थित डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, डोक्यावरून हात घ्यायचं. कायम शस्त्रार्थ वरती राहायचंय आणि गुरु तत्वावरती थोडस लक्ष उद्या आपण द्यायचंय. तर उद्याच्या एक दिवस आपण सेंटर घ्यायचं नाहीये किंवा घेणार नाहीये उद्याचे एक दिवस आपण, तर बरोबर 10 वाजता प्रत्येकाने 10 ते 11 पर्यंत वैयक्तिक ध्यान करायचं आहे. त्या ध्यानामध्ये आपली किती प्रगती झालाय हे आपणच आपलं पाहायचं आहे, बघायचंय आपली कुंडली खरोखरच वरती शस्त्रार्थेवर स्वतः स्वतः केल्यानंतर वर येते का बघायची, कुठलं चक्र आपलं जास्त फिरत, गणेश तत्व फिरत का, हृदयामध्ये आपल्या गार होत का, नाभीमध्ये आपल्याला जाणवत का, हे स्वतः स्वतः आपण पाहायचंय. बरोबर 10 वाजता प्रत्येकाने बसायचंय, 10 ते 11 वाजेपर्यंत स्वतः स्वतः वैयक्तिक ध्यान धारणा करायचे आणि जे काय अनुभव येतील ते आपण आपल्या ग्रुप वरती शेअर करायचे आपण ते सगळे, परंतु स्वतः स्वतःला फसवायचं नाही. खरोखरच प्रामाणिकपणे 10 ते 11 आपण ध्यानाला बसायचं आहे. जय श्री माताजी. जय श्री माताजी. जय श्री.